नमस्कार. एक ललित दुःख असतो आपलाच तोंडवळा. एक दिवस असा आला सूर्याचा झाला गोळा. एक दिवस असा आला सूर्याचा झाला गोळा. आकाश सारे झाले क्षणात चोळामोळा. डोंगराच्या अंगावरची उडून गेली हिरवी शाल. अन उन्हाच्या झळ्याची चाहूल लागली काल. डोंगराच्या अंगावरची उडून गेली हिरवी शाल. अन उन्हाच्या झळ्यांची चाहूल लागली काल. सारे पशु पक्षी फुगून बसले गाल. मग शोधू लागले सावलीची ढाल. सारे पशु पक्षी फुगून बसले गाल. मग शोधू लागले सावलीची ढाल. अशी कशी शेत शिवाराची करपून गेली जाड साल. सकाळचा थोडा बहुत गारवा अन अख्ख्या दिवसभराचे आभाळभर ऊन केले बहाल. सकाळचा थोडा बहुत गारवा अन अख्ख्या दिवसभराचे आभाळभर ऊन केले बहाल. मग द्या दुपारी वाढलेल्या तगमगीने देह धरू लागले ताल. गुरावासरांचे पाण्या वाचून हाल. पाहवत नाही जागोजागी वस्त्या झाल्या बकाल. पाहवत नाही जागोजागी वस्त्या झाल्या बकाल. भविष्याच्या भीतीने मनोमनी साशंकतेची चुकचुकत राहते पाल. भविष्याच्या भीतीने मनोमनी साशंकतेची चुकचुकत राहते पाल. एकीकडे वेदनेच्या दरीत लोटणारी पहाडाची निर्दयी चाल. दुसरीकडे दुःखावर दुःखाचे कोसळणारे डोंगर विशाल. उष्णतेची लाट एवढी जहाल. यात तुम्ही जगाल की मराल याची खंत असते का कुणाला आजकाल. उष्णतेची लाट एवढी जहाल. यात तुम्ही जगाल की मराल याची खंत असते का कुणाला आजकाल. डोळे वर करून जरासे उन्हाकडे पाहू देत नाही. रुसून बसला वारा बिचारा काही केल्या येत नाही. किलबिलाट करत पाखरांचे थवे उतरावे खाली असे शेतही नाही. आटलेली नदी उन्नतीच्या क्षितिजाकडे नेत नाही. येऊन जाऊन आलीच एखादी वाऱ्याची मंद झुळूक. अन क्षणभर हलले एखादे पान तर तो काही गारव्याचा संकेत नाही. रुजेल एखादे रोप मनाच्या मातीत असा प्रेमळ स्पर्शही हवेत नाही. अशा भयंकर परिस्थितीचा आवाका आता कुणाच्याही कवेत नाही. येता जाता आपुलकीने विचारपूस करण्याची तसदी कुणी घेत नाही. यातूनच नात्यासह संवेदनांचा अन भावभावनांचा कडक उन्हाळा सुरू झाल्याची तरही चाहूल नाही ना. हरवलेला जिव्हाळा सोबत तापलेला उन्हाळा. आभाळाला पोचणाऱ्या असह्य ज्वाळा. जुन्या आठवांच्या वाहणाऱ्या जखमा भळाभळा. कुणालाही कधीच येत नाही आमचा कळवळा. तरीही प्रत्येक जण पुढे रेटतोच आहे हा देहाचा सापळा. टोचणाऱ्या दुःखाला कितीही मन लावून उगाळा. नाहीतर तळहातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळा. नाहीतर रोज सकाळ संध्याकाळ दुःख दळा. शेवटी दुःख ते दुःखच आतून दाटून आल्याशिवाय राहणार नाही उमाळा. शेवटी दुःख ते दुःखच आतून दाटून आल्याशिवाय राहणार नाही उमाळा. आलाच दाटून तर व्यक्त व्हा. आलाच दाटून तर व्यक्त व्हा. घोटू नका त्याचा गळा. कारण अव्यक्त उमाळे अधिक जोरात उसळी मारून वर येऊ लागल्यावर त्याचा करता येत नाही सर्वांनाच मनोहारी सोहळा. कारण अव्यक्त उमाळे अधिक जोरात उसळी मारून वर येऊ लागल्यावर त्याचा करता येत नाही सर्वांनाच मनोहारी सोहळा. माणूस आहात तर दुःखाशी गाठ पडणारच. माणूस आहात तर दुःखाशी गाठ पडणारच. एवढाच पुरे असतो पडताळा.
कशाला शोधत बसायचा दुःखाचा रंग गोरा की काळा? कशाला शोधत बसायचा दुःखाचा रंग गोरा की काळा, किंवा फक्त सावलीसारखा सावळा? माहीत नाही आकार त्याचा चौकोनी किंवा वाटोळा, विशिष्ट काळ किंवा ऋतूही नसतो दुःखाला, पावसाळा, हिवाळा किंवा उन्हाळा. दुःख तर सदा सर्व काळ गळणारा कोपराच हळवा. दुःख तर सदा सर्व काळ गळणारा कोपराच हळवा. निश्चित रंग रूप काळ वेळ नसलेला दुःख म्हणजे आपलाच असतो तोंडवळा. निश्चित रंग रूप काळ वेळ नसलेला दुःख म्हणजे आपलाच असतो तोंडवळा. दात ओठ खाऊन आदळा किंवा जोर लावून दुःखाला मातीत खुंदळा. दात ओठ खाऊन आदळा किंवा जोर लावून दुःखाला मातीत खुंदळा. तुटू फुटू शकत नाही दुःख, असते केवळ आग ओकणारा भावनांचा आभासी गोळा. असते केवळ आग ओकणारा भावनांचा आभासी गोळा. कधीच हाती लागत नाही, आपली पाठही सोडत नाही. कधीच हाती लागत नाही, आपली पाठही सोडत नाही. दुःखाचे अन उन्हाचे आपसात काय असते नाते कळत नाही. दुःखाचे अन उन्हाचे आपसात काय असते नाते कळत नाही. एक आतून तर दुसरे बाहेरून जाचते. दुःख म्हणजे सुखाची सावली, तर ऊन म्हणजे सावलीचे दुःख. दुःख म्हणजे सुखाची सावली, तर ऊन म्हणजे सावलीचे दुःख. दुःख दोघांनाही जसा आरंभ आहे तसा अंतही आहे. दोघांनाही जसा आरंभ आहे तसा अंतही आहे. दुःख स्वभावाने तसे उघडे, तर उन्हाचेही सतत आव असलेले जबडे. दुःख गळके मळके फाटके. दुःख गळके मळके फाटके. थोडे जाडे थोडे भरडे. ऊनही तसेच असते वेडे वाकडे, काहीसे भोळे भाबडे. ऊनही तसेच असते काहीसे वेडे वाकडे, काहीसे भोळे भाबडे. धन्यवाद.